नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील आजच्या काही खास बातम्या। सर्वात पहिली बातमी आहे, विराट कोहली आणि त्याची पत्नी अभिनेत्री अनुष्का शर्मा यांच्याकडे चाहत्यांसाठी गोड बातमी आहे। विराट आणि अनुष्का पुन्हा एकदा आई बाबा होणार आहेत। विराट आणि अनुष्काची लेक वामिका बरोबर खेळणारा नवा सदस्य लवकरच येणार आहे। अनुष्का आणि विराट यांच्या त्रिकोणी कुटुंबामध्ये काही महिन्यातच चौथ्या सदस्याची भर पडणार आहे। 35 वर्षीय अनुष्का शर्मा दुसऱ्यांदा प्रेग्नंट असल्याचं वृत्त हिंदुस्तान टाइमनं या दोघांच्या जवळच्या व्यक्तीनं दिलेल्या माहितीच्या आधारे दिलं आहे। अनुष्का 2024 मध्ये पुन्हा आई होणार असून सध्या तिच्या गरोदरपणाचा दुसरा महिना सुरू असल्याची माहिती समोर आली आहे। मात्र या दोघांनीही या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही। हे दोघेही लवकरच सोशल मीडियावरून पहिल्या प्रेग्नन्सीप्रमाणेच अधिकृत घोषणा करतील असं सांगितलं जात आहे। पुढील बातमी आहे, आदेश आणि सुचित्रा बांदेकर ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय जोडी म्हणून ओळखली जाते। सुचित्रा बांदेकर रथचक्र या मालिकेत काम करत असताना दोघांची पहिली भेट झाली होती। पहिल्या नजरेतच आदेश बांदेकर त्यांच्या प्रेमात पडले होते। सुचित्रा यांच्या घरून त्यांच्या प्रेमाला विरोध असल्यामुळं त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केलं होतं। पण पळून जाऊन लग्न करण्यामागचं कारण सांगत ते म्हणाले, एके दिवशी रुपारेल कॉलेजच्या मागे एका हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो होतो। त्यावेळी मी पाठमोरा उभा असताना अचानक मागून सुचित्राचे वडील आले। मी तसाच थेट किचनमध्ये गेलो। तिच्या वडिलांनी हॉटेलमध्ये शोधायला सुरुवात केली। मी एका वेटरचे कपडे घातले आणि त्यांनी बघायच्या तसाच बाहेर आलो आणि रुपारेल कॉलेजकडे जीव घेऊन पळ सुटलो। त्यामुळे या घटनेनंतर सुचित्राला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही पळून जाऊन लग्न केलं। पुढील बातमी आहे, बिग बॉस 16 आणि नंतर खतरों के खिलाडी या शोमुळे अर्चना गौतम चांगली चर्चेत आली। तिच्या अतरंगी वागण्याचे चाहतेही खूप आहेत। पण नुकतीच अर्चनासोबत एक विचित्र घटना घडल्याचं समोर आले। सोशल मीडियावर अर्चना गौतम आणि तिच्या वडिलांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय। त्यात काही लोक अर्चना आणि तिच्या वडिलांसोबत गैरवर्तन करत असल्याचं दिसून येते। या व्हिडिओमध्ये दिसणारे हे लोक काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असल्याचा आरोप सोशल मीडियावर केला जातोय। संबंधित व्यक्तींनी अर्चना आणि तिच्या वडिलांशी खुलेआम गैरवर्तन केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे। पुढील बातमी आहे, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून घरघरात पोचलेला अभिनेता म्हणून कुशल बद्रिकेला ओळखलं जातं। सध्याच कुशल बद्रिकेची एक मौल्यवान वस्तू हरवल्याचं इंस्टाग्राम पोस्ट करत त्यानं चाहत्यांना सांगितलं आहे। तो म्हणाला, माझं साल एक पेनड्राईव्ह हरवलंय, काही फोटो आणि व्हिडिओ असलेलं। तसं रोजचं वापरात नव्हतं म्हणा, पण ते हरवलंय हे कळल्यापासून त्रास होतोय। आपल्या आयुष्यात एखादी व्यक्ती असते बघा, अचानक हरवते आणि सापडता सापडत नाही। तसंच काही हरवलंय, आठवणींनी भरलेलं सुकून, असं कुशल बद्रिकेनं म्हटलं आहे। तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच व्हायरल बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा।